नमस्कार, पूनम रेसिपी मराठीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत। मी आज इथे करते नाचणीची खीर किंवा नाचणीचं सत्व। हे मी नाचणीचं सत्व घरी बनवलंय। त्यामध्ये मी ड्रायफ्रुट्स पण ॲड केलेत, वेलची, काजू, बदाम, अक्रोड हे सगळं मी त्याच्यामध्ये टाकलंय। तुम्हाला जर याची रेसिपी पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देईन। हे आपण कसं बनवायचं ते बघूया। सगळ्यात आधी मी ते एका पातेल्यामध्ये, मी इथे एका माणसासाठी बनवते हे सत्व। मी ते सगळ्यात आधी 3 चमचे प्रीमिक्स घेते। इथे मी दूध घेतलंय, हे आपलं नॉर्मल टेम्परेचरवरचं दूध आहे। आणि इथे 2 चमचे मी गूळ घेतलाय। अगदी साधी आणि सोपी रेसिपी, झटपट होणारी। इथे आपण गॅसवर पातेलं न ठेवता आधीच हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया, थोडं थोडं दूध घालून। आपण हे लगेच गॅसवर ठेवलं तर त्याच्या एकदम गाठी तयार होतील, म्हणून आधी आपण हे प्रीमिक्स दुधामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं। नंतर हे सगळं दूध मी याच्यामध्ये घालते। आता हे मिक्स केलेलं आपण गॅसवर ठेवूया। हे गॅसवर ठेवलं आपल्याला एकदम कंटिन्यू हलवत राहायचं, नाहीतर त्याच्या गाठी बनतात। गॅसची फ्लेम मी मोठी केली। अगदी ही पौष्टिक अशी खीर सगळ्यांना खूप आवडेल। लहान मुलांना तर खूप अशी पौष्टिक अशी खीर आहे, मोठ्या माणसांना पण ही खूप आवडते। आपल्या घरात कोणी आजारी पेशंट असेल किंवा कोणाच्या तोंडाला चव नसेल तर ही खीर तुम्ही नक्की करून पहा। अगदी साधी आणि सोपी, झटपट होणारी रेसिपी आहे। अगदी 5 मिनिटात ही खीर बनवून तयार होते। तुम्हाला जर छोट्या बाळासाठी बनवायचे असेल तर तुम्ही याच्यात दूध अजून जास्त ऍड करा, थोडीशी पातळ करा। ही थोडी शिजत आली की मग आपण याच्यामध्ये गूळ घालणार आहोत। आता हे स्टेजला आपण इथे गूळ घालूया। व्यवस्थित असं मिक्स करून घेते। गूळ एकदम असं बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे तो लवकर विरघळला जातो। एकाच मिनिट भर आपली पौष्टिक अशी खीर किंवा नाचणीचे सत्व बनवून तयार आहे। तुम्हाला याच्यावर पाहिजे असेल तर तुम्ही याच्यावर ड्रायफ्रुट्स ॲड करू शकता। पौष्टिक अशी खीर तुम्ही नक्की ट्राय करा। आवडल्यास लाईक करा, कमेंट करा। तोपर्यंत नमस्कार।